नमस्कार, मी प्रीती स्वागत करते तुमचं रुचकर कट्ट्यावर। आज आपण पाहणार आहोत कारल्याची भाजी। ही भाजी कशी तयार केली जाते ते पाहण्यासाठी आपण जाऊयात किचनमध्ये। कारल्याच्या भाजीसाठी आपण घेणार आहोत, इथे मी अर्धा किलो कारली घेतलेली आहे आणि त्यातल्या बिया काढून या अशा स्लाइस करून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने। त्यानंतर आपण फोडणीसाठी घेणार आहोत मोहरी, जिरं, हिंग, लसूण, ओली हिरवी मिरची, हळद, चवीप्रमाणे मीठ, कांदा आणि आपण भाजीला वरतून थोडासा लिंबाचा रस घालणार आहोत। तर सुरुवातीला आपण एक अर्धा चमचा मीठ टाकूया आणि ह्या कारल्याला मीठ चोळून ठेवूया, जेणेकरून आपलं कारल्यातून पाणी रिलीज होईल आणि आपली भाजी जास्त कडू होणार नाही। आणि व्यवस्थित असं मिक्स चोळून मीठ लावूया याला। अशा पद्धतीने आपण व्यवस्थित अशी कारली दाबून घेणार आहोत आणि याचं जे पाणी आहे ते काढून टाकायचं आहे, जेणेकरून आपली भाजी जास्त कडू होणार नाही। अशा पद्धतीने तिला सांग जरा शांत बस। अशा पद्धतीने एवढं हे पाणी निघालंय। आता हे पाणी आपण बाजूला करूया आणि आपण फक्त ही कारली घेणार आहोत। आता आपण भाजीची फोडणी देऊन घेऊया। आपलं तेल गरम झालेलं आहे, आता आपण हिंग घालूया। हिंग व्यवस्थित तडतडलंय, आपण आता मोहरी घालूया। आपली मोहरी व्यवस्थित तडतडली आहे, जिरं घालूया अर्धा चमचा। आता आपण लसूण घालूया, आपण हिरव्या मिरच्या घालून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता आपण जो कांदा चिरून घेतलेले आपण 2 ते घालणार आहोत आणि मिक्स करून घेऊया। आपण कांदा व्यवस्थित परतून घेऊया। एक अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे। बघू शकता कांदा आपला छान असा नरम झालेला आहे। आता आपण इथे जी आपण कारली ठेवलेली पाणी काढून ते आता घालणार आहोत। आता हे मिक्स करूया। जर तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने आपण छान असं मिक्स करत एक 10 मिनिटात आपली भाजी तयार होईल। एक 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया। आपण भाजी एक 5 मिनिटांनी पुन्हा चेक करूया आणि मिक्स करून घेऊया। सगळं पाणी काढून टाकल्याने भाजीनं छान अशी सुटसुटीत होईल। आपण पुन्हा एकदा झाकण मारूया। आपण भाजी पुन्हा एकदा मिक्स करूया। पण सुरुवातीला मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे इथे बेताने मीठ टाकायचं आहे आणि भाजीत घालणार आहोत लिंबाचा रस आणि भाजी मिक्स करून घेऊया। आपण पुन्हा एकदा भाजीला 5-10 मिनिटांसाठी वाफेवर ठेवूया। आपण एकदा चेक करूया।
आपली भाजी झालेली आहे. पाव चमचा साखर घालणार आहोत. अशा पद्धतीने आपली तयार झाली आहे झटपट अशी कारल्याची भाजी. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी पाहत राहा रुचकर कट्टा.